ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। सत्तांतराच्या वेळी शिंदे गटात घेण्यासाठी आमदार भास्कर जाधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केले होते असा आरोप भाजप नेते मोहित कंबोज यांनी केला। याला आमदार भास्कर जाधवांनी पलटवार करत एक तरी फोन केला असेल तर सिद्ध करावं, राजकारणातून संन्यास घेईन असं चॅलेंज दिले। पाहुयात कसा रंगला हवा। नमस्कार। खिसियानी बिल्ली खम्बा नोचे, ये जो कहावत है ये भास्कर जाधव के ऊपर आज लागू होती है। गए वर्ष 2022 में जून में कम से कम 100 बार भास्कर जाधव ने माननीय मुख्यमंत्री शिंदे साहब को फोन कर उनका जो गठ शिवसेना से अलग हुआ था, जो आज शिवसेना है, उसको ज्वाइन करने का निवेदन दिया। लेकिन सभी आमदार भास्कर जाधव को और शिंदे साहब भास्कर जाधव को अपने साथ लेने के लिए राजी नहीं थे, क्योंकि सबको ऐसा लगता था कि भास्कर जाधव के ऊपर विश्वास नहीं कर सकते। आज जितना भास्कर जाधव बड़बड़ कर रहे हैं, उस समय तो टिकट निकालकर गुवाहाटी में रेडिसन होटल के बाहर आकर बैठने की, और मैं तब तक वापस नहीं जाऊंगा जब तक आप मुझे लोगे नहीं अपने गट में, ऐसी ऐसी बातें कर रहे थे। और साथ ही ये जो दूसरे आमदार है सुनील दाऊद, अरे दाऊद नहीं मतलब राउत, वो भी भास्कर जाधव के साथ उस समय शामिल थे। क्या भास्कर जाधव ने उस समय क्या क्या बोला था उद्धव जी के बारे में, आदित्य ठाकरे के बारे में, और कैसे राजकारण करते थे, कैसे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ने उनको कभी भी समय नहीं दिया और कैसी कैसी बातें उनके बारे में बोल रहे थे, क्या इस बात को भास्कर जाधव झुठला सकते हैं? और भास्कर जाधव ने क्या एकनाथ शिंदे साहब को फोन कर, या उनके आमदार जो साथ में आमदार आए थे, 40 आमदार थे, उनको फोन कर उनका गट साथ में ज्वाइन करने का निवेदन नहीं दिया? तो जर 100 बापाची पैदास असेल तर हा आरोप सिद्ध करणार नाही, आणि तो 100 बापाची पैदास नसेल तर त्यांनी ह्यातला एक तरी आरोप सिद्ध करून दाखवावा, एक तरी। आणि देवेंद्र फडणवीसांना माझं जाहीर आव्हान आहे, आता सुरुवातच झाली असेल, तुमच्याकडे पैसा भरपूर आहे, तुमच्याकडे सत्ता भरपूर आहे, तुमच्या बाजूला ईडी आहे, तुमच्या बाजूला एनआयए आहे, तुमच्या बाजूला सीबीआय आहे, तुमच्या बाजूला एसीबी आहे, आणि तुमच्या बाजूला सत्तेची मस्ती सुद्धा आहे। मी एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे। मी तत्वाकरता लढतो, मी ध्येयाकरता लढतो, मी एक भूमिका घेऊन लढतो। तुमच्याकडे पोलीस खातं आहे, तुमच्याकडे केंद्रीय तपास यंत्रणा आहेत, अशी तपास यंत्रणा लावा, आणि 100 काय एकनाथ शिंदेना 5 जरी फोन लावले असले तरी मी राजकीय जीवनातून मुक्त होईन। आणि म्हणून मी मोहित कंबोजला सांगतो की तू जर 100 बापाची पैदास नसशील तर हे आरोप सिद्ध करून दाखव। आणि त्याला बोलवता हा जो अनाजी पंथ आहे, त्या अनाजी पंथांना पण मी सांगतो की तुम्ही या महाराष्ट्राची संस्कृती संस्कार संपायला निघालात, पण माझ्यासारखे 100 भास्कर जाधव उभे राहतील। एका भास्कर जाधवला अशा पद्धतीने संपवून, त्यांची घरदारं जाळून, त्यांना तुम्ही राजकारणातून उठवून, खोटे नाटे आरोप करून एक तुम्ही आरोप सहन करू शकत नाही। एक कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।